शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा, आपल्या पिकामध्ये जे जीवाणूजन्य जे रोग असतात, जसे की करपा असेल, तेल्या असेल, आपल्या डाळिंबावरती येतो तो, असे वेगवेगळे प्रकारचे जे जीवाणूजन्य रोग आहेत ते बुरशीनाशकाद्वारे आपण थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने आज आपण अशाच एका बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. ते म्हणजेच बुरशीनाशक त्याचबरोबर बॅक्टेरियासाईड दोन्ही काम करताना आपल्याला दिसून येते. तेच म्हणजेच ब्ल्यू कॉपर. तर ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाविषयी माहिती घेत असताना आपण त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, त्याचबरोबर कोणकोणत्या पिकांवरती वापरलं जातं, कोणकोणत्या रोगांवरती ते आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल देतं, त्याचबरोबर कॉम्बिनेशन असेल, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, किंमत असेल, रेनफास्टनेस असेल, प्रमाण असेल महत्त्वाचं, अशी संपूर्णपणे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ब्ल्यू कॉपर हे क्रिस्टल त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचे आपल्याला पाहावयास मिळते. यामध्ये घटक बघितला तर कॉपर ऑक्सिक्लोराइड, जे की 50% WP फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. WP म्हणजेच काय तर वेटेबल पावडर. असेच कॉपर ऑक्सिक्लोराइड हे वेगवेगळ्या कंपनीचे बुरशीनाशकसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, आता हे आपल्या पिकामध्ये कशा प्रकारे काम करतं तर बघा, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक असल्यामुळे एका रोगावरती नसून अनेक बुरशींवरती, अनेक रोगांवरती आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर हे एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, म्हणजेच आपण स्प्रे केल्यानंतर कॉपर ऑक्सिक्लोराइडचा एक थर पानावरती झालेला दिसून येतो आपल्याला. बघा, आपण स्प्रे केल्यानंतर पानावरती थर लेअर तयार होते आणि ती लेअर बुरशींच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर बुरशी जागेवरती मिळली जाते, जागेवरती थांबली जाते. त्याचबरोबर एक बॅक्टेरिया साईडसुद्धा आहे, म्हणजे जे जीवाणूजन्य रोग आहेत त्यावरती सुद्धा, जीवाणूजन्य बुरशींवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर जर आपल्या बागेत जीवाणूजन्य रोग दिसत असेल, थोड्याफार प्रमाणात असेल, तर आपण प्रिव्हेंटिव्ह नक्कीच ह्याचा वापर करा. प्रिव्हेंटिव्हसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याचे रिझल्ट पाहावयास मिळतात. त्याचबरोबर हे क्युरेटिव्हसुद्धा आपण वापर करू शकतो, म्हणजेच रोग आल्यानंतर क्युरेटिव्हसुद्धा आपण याचा स्प्रे केल्यानंतर रोग थांबलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर एक सिस्टेमिक बुरशीनाशक आहे, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर पानाद्वारे ते आत शोषले जातात, त्या पिकाच्या झाडाच्या सिस्टीममध्ये आत जाऊन येणाऱ्या बुरशींवरती चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल झालेला आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या रोगांवरती आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळतं तर बघा, जीवाणूजन्य जे लिप स्पॉट आहेत त्याच्यावरती सुद्धा आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराइड चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला देते. म्हणजे जीवाणूजन्य जे रोग आहेत त्यामध्ये लिप स्पॉट असतात. परत कॅन्कर आहेत, म्हणजे जे फळावरती आपण इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे जे कॅन्कर आहेत हे बी जीवाणूजन्यच रोग आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहावयास मिळतो. त्याचबरोबर ब्लॅक रूट असतात, जे की फ्लावरमध्ये आपल्याला बघा इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे येते, त्यावरती सुद्धा ब्ल्यू कॉपर चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट देऊन जाते, त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे जीवाणूजन्य जो करपा आहे, जो टोमॅटो असेल, बटाटा असेल, म्हणजे सर्वच पिकामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. जे एका पानावरती जास्त टिपके आपल्याला दिसतात, ते जीवाणूजन्य जे रोग आहेत त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. त्याचबरोबर लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपा, ते म्हणजेच करप्यावरती सुद्धा आपल्याला ब्ल्यू कॉपर म्हणजेच कॉपर ऑक्सिक्लोराइडचा चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहावयास मिळतो. त्याचबरोबर जे आपण फळ आहे त्याच्यावरती जे ब्लॅक रोट आपण म्हणतो त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळतो. त्याच्यानंतर बघा, गहू असेल, भात असेल, अशा प्रकारे ऊस असेल, अशा पिकामध्ये जो ब्लास्ट येतो त्याच्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहावयास मिळतो. त्याचबरोबर जो टिक्का आहे, मिरची असेल, भुईमूग असेल, म्हणजे वेगवेगळ्या पिकावरती आपल्याला टिक्का, पानावरती टिक्का आपला रोग दिसतो, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, डाळिंब असेल, वेलवर्गीय पिके असेल, यामध्ये जो सर्वात जास्त घातक असणारा दावण्या, जो की सर्वच पीक नष्ट करतो, याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळतो. त्याचबरोबर बुरी आहे, बुरीमुळे सुद्धा आपल्याला पिकाचे नासाडी आपल्याला झालेली दिसून येते, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या बुरीवरती सुद्धा कॉपर ऑक्सिक्लोराइड चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट देऊन जाते. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे अनेक रोगांवरती हे चांगल्या प्रकारे आपल्याला काम करताना दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये जो येणारा तेल्या आहे, आपण इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे जर आपण तेल्याला जर लवकरच ओळखले तर आपण ब्ल्यू कॉपर, त्याचबरोबर त्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन या दोन्हीचे कॉम्बिनेशन करून जर आपण स्प्रे केला, म्हणजे ब्ल्यू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन,
जर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपण डाळिंबीवरती स्प्रे केला, थोड्या ठिकाणी तेल्या दिसत असेल तर त्या ठिकाणी जागेवरती तेल्या थांबलेला आपणाला चांगल्या प्रकारे दिसून येतो. म्हणजे ब्ल्यू कॉपरचा सुद्धा आपल्याला अशा प्रकारे फायदा झालेला दिसून येतो. स्टेज जर विचार केला तर फ्लावरिंग स्टेज सोडून इतर कोणत्याही स्टेजला आपण याचा वापर करू शकतो, याचा स्प्रे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, ब्ल्यू कॉपरच्या जर कॉम्बिनेशनचा विचार केला तर हे कॉपर ऑक्सिक्लोराईड असल्यामुळे काही थोडकीच औषधाचा आपण यामध्ये कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. परंतु आपण योग्य त्या सल्ल्यानुसार, योग्य त्या कन्सल्टंटनुसार तुम्ही तो एक कॉम्बिनेशन घेऊ शकता. लोकप्रिय कॉम्बिनेशनमध्ये जर विचार केला तर ॲक्रोबॅट, त्याचबरोबर स्पिनॅटोर, त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन आणि ब्ल्यू कॉपर हे एक चांगली फेमस झालेले आपणाला कॉम्बिनेशन दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कॉम्बिनेशन घेत असताना तुम्ही योग्य त्या सल्ल्यानुसार कॉम्बिनेशन घ्या आणि छोट्या बकेटमध्ये अगोदर द्रावण चेक करा की ते फुटतं आहे का नाही. फुटत असेल तर ते द्रावण स्प्रेसाठी योग्य नाही. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर याचे प्रमाण 2.5 ते 3 ग्रॅम पर लिटरला आपण घेऊ शकतो. म्हणजे 200 लिटरचं जर बॅलर असेल तर त्याला 500 ग्रॅम जर आपण घेतलं तरीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट पाहावयास मिळतात. रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपण स्प्रे केल्यापासून 2 ते 3 तासानंतर जरी पाऊस आला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहावयास मिळतो. त्याचबरोबर याचा कालावधीचा जर विचार केला तर 15 ते 20 दिवसापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे ब्ल्यू कॉपर आपल्या पिकामध्ये काम करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती सांगायचं म्हटलं तर ब्ल्यू कॉपरचा जास्त वापर आपण द्राक्ष असेल, डाळिंब असेल अशा ठिकाणी करतो. जेव्हा आता सध्या तेलाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार आपणाला झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, जर प्रिव्हेंटिव्ह स्टेज म्हणजे जर एखाद्या दुसऱ्या फळावरती आपणाला जर तेलाचं स्पॉट दिसत असतील तर तुम्ही नक्की ब्ल्यू कॉपर म्हणजेच कॉपर ऑक्सिक्लोराईड, त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन योग्य त्या सल्ल्यानुसार ती कशाप्रकारे आपण कॉम्बिनेशन केलं पाहिजे ते विचार करून कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे करा. म्हणजेच आपल्याला येणारा जो तेल आहे तो जागेवरती थांबलेला दिसून येईल. नक्कीच आपल्याला त्याचा रिझल्ट चांगले भेटून जातील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्यास थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपला व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.